श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम जय जय वर्णानाम अर्थसंघानाम प्रसानां छन्दसामपि मंगलानां च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म प्रानंदं ईशमालंदि वल्लभं प्रपन्न पारिजाताय तोत्रवेत्रैक पाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः माधुर्यरसकल्लोलां शिवशक्त्यैकरूपिणीं अमृतानुभवार्थाय वन्दे ज्ञानेशनन्दिनीं यस्य वेदमयी वाणी यस्य देवमयी तनुः यस्य ब्रह्ममयी दृष्टिः स गुरुः पातु मां सदा नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततन्नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मताम् आजच दुपारी 2 वाजता संगमनेरला हनुमान कथा पूर्ण करून तिथनं धावत पळत मी या ठिकाणी येऊन पोचलो. खरं म्हणजे मला आज रात्री कसंही करून पुण्याला पोचणं आवश्यक आहे, तरी पण ते औरंगाबाद संभाजीनगर होत जावं असं निमंत्रण होतं ही गौण बात आहे, पण अशी माझी इच्छा होती. कारण पूज्य स्वामीजींच्या कार्यक्रमाला मी असलं पाहिजे असं मला वाटतं. सामान्यतः व्यासपीठावरती असलेली सगळी मंडळी किंवा सगळीच पोक्त मंडळी ही गोष्ट जाणतात की ब्रह्मलिंग पूज्य अण्णा महाराजांनी जेव्हा भस्मदीक्षा घेण्याचा विचार केला तेव्हा त्यांनी हे जाहीर करून टाकलं होतं की किशोर व्यासजी ज्या दिवशी येतील त्या दिवशीच हा कार्यक्रम होईल, त्यांच्या हातनंच मी ते करणार. ज्या थोर पुरुषानं इतकं वात्सल्य मला दिलं, इतकं प्रेम केलं, त्यांची शताब्दी जेव्हा साजरी करायची तेव्हा आपण निमंत्रण दिलं ती चांगली गोष्ट आहे, शिष्टाचार पाळलात, पण निमंत्रण नसतं आणि मला कळलं असतं आणि शक्य असतं तर मी असाही इथे आलोच असतो. याचं कारण त्या महापुरुषानं जे कार्य केलं ते कार्य युगायुगात न येणाऱ्या विभूतींनी करावं अशा प्रकारचं. सामान्य मनुष्य
विशेषतः या कलियुगामध्ये भांबावलेला आत्मकल्याण प्रत्येकाला हवं असं वाटतं. आपलं जीवन सुखी व्हावं असं कुणाला वाटत नाही. जीवन सुखी व्हायचं असेल तर त्याला धर्माची आवश्यकता आहे. धर्म याचा अर्थ ज्यानं भौतिक अभ्युदय होतो आणि आत्मशांती प्राप्त होते. यतः अभ्युदय निःश्रेयस सिद्धिस्त धर्म अशी धर्माची व्याख्या आहे. अभ्युदय आणि निःश्रेयस म्हणजे भौतिक उन्नतीही व्हावी. धर्माच्या अंतर्गत भौतिक उन्नती येते बरं. धर्म नुसता इथनं निघाल्यानंतर वैकुंठात जाण्याकरता स्वर्गात जाण्याकरता नाही आहे. भगवान म्हणून मी म्हटलं इथे जगत असताना माझं जीवन सुखमय झालं पाहिजे. इह लोके सुखम भुक्त्वा परलोके मृतोंदजे. इह लोकात मी सुखी झालं पाहिजे ही पहिली गोष्ट. याला म्हणतात अभ्युदय. इह लोकामध्ये सुखी व्हायचं तर सगळ्याच गोष्टी हव्यात. अर्थागमो नित्यम अरोगिताच. पहिली गोष्ट भी अर्थागमा कॅश फ्लो. कुणाला नकोय बोला. अर्थागमो नित्यम अरोगिताच प्रियाच भार्या प्रियवादिनीच वश्यश्च पुत्रोऽर्थकरीच विद्या षड्जीव लोकस्य सुखानि राजन. ही अनुकूलता सर्वांना हवी असते आणि त्याच्यासोबत ज्यांना संतांचा संस्कार प्राप्त झालेला असतो त्यांना हे ठाऊक असतं की नुसत्या भौतिक उन्नतीनं मनुष्य अंतरंगात सुखी होत नाही. त्याला आत्मशांती करता कसली तरी उपासना कसली तरी आराधना ज्ञानाची दृष्टी हे सगळं आवश्यक असतं. आणि हे ज्याच्याकडनं प्राप्त होतं त्यांना सद्गुरु म्हणतात. आपण भाग्यवान आहात. आपण आपल्या सद्गुरूंच्या सेवेकरता या ठिकाणी आवर्जून येऊन पोचलेला आहात. कुठल्याही सद्गुरूनं आपल्या शिष्य परिवाराची काळजी वाहायची असते आणि ही काळजी वाहत असताना ज्या अनेकविध उपासना आपण बघतो त्या उपासनांच्या मध्ये एक उपासना अशी आहे जिला विज्ञान सुद्धा नाकारू शकत नाही. मी स्पष्ट करतो. भगवान श्रीराम झालेत की नाही झालेत याच्याबद्दल यांच्या मनात शंका नाही पण यांच्या मनात शंका आहे असं आपल्याला लक्षात येतं. भगवान श्रीकृष्णांच्या बद्दल शंका घेता येते, रामचंद्रांच्या बद्दल घेता येते, आपण घेत नाही पण जगात घेणारे लोक असतात. गणपती खरोखर देवता आहे की नाही शंका घ्यायला काहीच हरकत नाही, लोक घेतातच. पण एक वस्तू अशी आहे जिच्याबद्दल शंका घेता येत नाही आणि त्या वस्तूचं नाव आहे शक्तीबद्दल शंका घेता येत नाही. शक्तीचं अस्तित्व प्रत्येकाला मानावंच लागतं. प्रत्येकाला मानावं लागतं. इतकंच नव्हे तर ती शक्ती या विश्वाच्या अंतरंगात आणि बहिरंगात व्याप्त झालेली ती शक्ती ती एक रस आहे. सगळं मिळून शक्ती एकच आहे असं विज्ञान सांगतं. देयर इज लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी. द एनर्जी इज कॉन्स्टंट. कुठलंही कार्य शक्तीशिवाय होत नाही आणि शक्ती अनेक प्रकारची असते.
आजचं विज्ञान काय करते, शक्तीची उपासना करते की नाही बोला? ते विद्युतची आराधना करत. सगळ्या जगामध्ये ज्ञान शक्तीचा आज बोलबाला आहे. आमच्या शास्त्रकारांनी सांगितलं, या विश्वाच्या मुळाशी एक शक्ती आहे, ती नाकारता येत नाही. यतो वा इमानी भूतानी जायंते ये न जातानी जीवंती यत प्रयत्य विसंविशंती ती तद्विजिज्ञासस्व. जातन हे विश्व जन्माला आलं, जाणं हे विश्व चालतं आणि ज्यामध्ये विश्व लीन होतं अशी शक्ती तर मानावीच लागते. भगवतीच्या उपासनेमध्ये सगळ्यात मूलभूत गोष्ट ही आहे की ज्योतिष स्वरूपात त्या शक्तीची पहिल्यांदा जाणीव आमच्या ऋषींना झाली, ती निर्गुण रूपातही झाली, ती सगुण रूपातही झाली. उमा महिमवतीन ताम होवाच केनोपनिषदामध्ये ब्रह्मविद्या दिली ती साक्षात भगवती उमेन दिली, देवी न दिली. आणि अशा प्रकारची ती शक्ती आपल्याला हवं, त्या प्रकारचं रूप घेऊन आपल्या सगळ्या कामना पूर्ण करते. ही साधी गोष्ट आहे. ती असते एक रूप पण घेते भिन्न भिन्न रूप. आपण विजेचं एक कनेक्शन घेतो पण त्या एका विजेच्या कनेक्शनचा लाभ काय काय होतो? स्नानाचं पाणी तापत, कशानं तापत? विजेचा उपयोग आहे. आपली खोली थंड राहते, एअर कंडिशनर आहे, विजेचा उपयोग आहे. आवाज मोठा होतो, विजेचा उपयोग आहे. प्रकाश मिळतो, विजेचा उपयोग आहे. पंखा हलतो, विजेचा उपयोग आहे. एकच वीज पंख्यात जाऊन ती त्याला हलवते, बल्ब मध्ये जाऊन त्याला प्रकाशित करते, याच्यात जाऊन त्याला आवाज मोठा करते, एसी मध्ये जाऊन कमरा थंड करते आणि तीच हीटर मध्ये जाऊन गरम पाणी करते. जशी एका विजेची ही अनेक रूप, त्याचप्रमाणे त्या एका आद्य शक्तीची महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, भगवती राधिका, गायत्री अशा प्रकारची अनेक रूप, अनेक तीच संपत्ती देते, तीच विद्या देते, तीच बुद्धी देते. देवी भागवतामध्ये एवढ्या करता त्या मूळ भगवतीचे पाच दिव्य विभाग सांगितले. प्रत्येकाला आरोग्य हवंय, प्रतिकार शक्ती पाहिजे, भगवती दुर्गेची आराधना. प्रत्येकाला बुद्धी पाहिजे, सरस्वतीची आराधना. संपत्ती तर प्रत्येकाला पाहिजे, लक्ष्मीची आराधना. प्रत्येकाला आपलं जीवन तेजस्वी असावं वाटतं, गायत्रीची आराधना. आणि आपण आनंदी असावं असं वाटतं, भगवती राधिकेची आराधना. या पाच शक्ती, आता याही पाच शक्ती भिन्न भिन्न प्रकारच्या आपल्याला अनुभूती देतात, आपलं घर समृद्धीनं भरून टाकतात. या सगळ्या शक्तिरूपांच्या मध्ये सर्वात विलक्षण सांगितलेली आहे ती रेणुका मातेची आराधना. आपल्या सर्वांना ठाऊक असे किंवा नसे, भगवती रेणुका मातेचं अधिष्ठान हे इतकं महत्वाचं मानलं गेलं की ज्याप्रमाणे गंडकी नदीतली ती शिला, ज्याला आपण भगवान शालिग्राम म्हणतो,
प्रतिष्ठा न करता सुद्धा त्याला साक्षात भगवान नारायणाचं रूप मानलेलं आहे. शालिग्रामाला प्रतिष्ठा नाही. ज्याप्रमाणे भगवान शालिग्रामाला प्राप्त करण्याकरता गंडकी नदीपर्यंत जावं लागतं, मुक्तिनारायण क्षेत्रात त्याच्या दामोदर कुंडात जावं लागतं, आणि तो स्वयंभू नारायण स्वयंभू नारायण नाव दामोदर कुंडामध्ये उपलब्ध होतो. स्वयंभू शक्ती कुठे उपलब्ध होते याच्याबद्दल शास्त्रांचं एक मत आहे, ती रेणुका मातेच्या मातृतीर्थामध्ये उपलब्ध होते त्या ठिकाणी. दत्तपुराणामध्ये पूज्य टेंबेस्वामी महाराजांनी या भगवती रेणुका मातेची जी महती गायली आहे ती अद्भुत आहे. पण अशा प्रकारची ती महाशक्ती आपल्या जीवनामध्ये अवतरावी एवढ्याकरता सद्गुरूंची कृपा व्हावी लागते. म्हणून आपल्या जीवनाचा मुख्य आधार ही सद्गुरु कृपा. म्हणून जाणते न गुरु भजिजे तेने कृतकारी होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषते. आमच्या शास्त्रांनी म्हटलं, भगवान ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, भिन्न भिन्न प्रकारच्या अनेक आराधना करण्यापेक्षाही सद्गुरूंची आराधना सद्गुरूंची सेवा केली की सर्व देवांची कृपा प्राप्त होते. झाडाच्या सगळ्या फांद्यांना पाणी पोचावं, सगळीकडे फुलं किंवा फळं लागावी असं वाटलं तर कोणी आपल्या हातामध्ये पिचकारी घेऊन झाड शिंपडत बसत नाही, त्याच्या मुळाशी पाणी घालत. तैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. मुळाला पाणी घातलं की सगळ्या फांद्यांना ते मिळतं, पानांना ते मिळतं आणि ती बहरून जातात. त्याप्रमाणे सद्गुरूंची सेवा करणाऱ्यावरती साऱ्या देवता सुप्रसन्न होतात. म्हणून सद्गुरूंची सेवा, अशा प्रकारच्या सद्गुरूंच्या सेवेमध्ये आपण सगळे उपस्थित आहात आणि त्यांची जन्मशताब्दी साजरी करतात. शताब्दीचा हा उत्सव म्हणजे त्यांना अभिवादन करण्याची वेळ आहे. सत्पुरुषांच्या अशा प्रकारच्या शताब्दी पुढल्या पुढल्या पिढ्यांना प्रेरणा देण्याकरता अत्यंत उपयोगी असतात. त्यानिमित्तानं त्यांच्या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन, त्यांच्या स्मृतींना उजाळा. त्यांनी आयुष्यभर ज्या प्रकारची अनुष्ठानं केली त्या प्रकारच्या अनुष्ठानांचं पुन्हा एकदा सर्वांच्या समोर आचरण आणि त्यातनं पुन्हा शक्तीचं जागरण आणि शक्तीचं संचयन. या शक्तीच्या जागरणानं शक्तीच्या संचयनानं समाजाचं कल्याण राष्ट्राचं भवितव्य. आणि म्हणून हा आपला सनातन धर्म, ही आपली वैदिक परंपरा जोपासणाऱ्या या थोर सत्पुरुषाच्या पावन स्मृतीला अभिवादन करण्याकरता मी या ठिकाणी आलो. त्यांची कृपा आपणा सर्वांना प्राप्त होवो, त्यांचं वात्सल्य त्यांचा स्नेह मलाही असा प्राप्त होत राहो. सत्पुरुष देहानं गेले तरी पण ते गेलेले नसतात, कारण सत्पुरुष हे शरीर कधीच नसतात. तसंच शरीर आपण पण नसतो, पण आपण देहाशी चिकटलेले असतो आणि ते देहापासून विमुक्त झालेले असतात, देहभावना गेलेली असते आणि त्यामुळे ते स्वतः चिरंतन आपलं तेज या भक्तांच्या कल्याणाकरता अवशिष्ट ठेवतात. त्यांची ती कृपा आपणा सर्वांना प्राप्त होवो, त्यांना प्रत्येकाचं अभ्युदय आणि निषेध होवो. आणि वेदांनी सांगितलेला धर्म जगामध्ये बहरो,
आपल्याला सगळा मार्ग वेदांनी दिला. त्या वेदांनी आपल्याला कशात आपलं कल्याण आहे आणि काय केल्यानं आपलं नुकसान आहे हे शिकवलं. त्या वेदांचा अभ्यास थोडाच आपण करणार ना, आपला तितका अधिकार ना आपल्याला तितका वेळ. पण अशा महापुरुषांच्या उपदेशातनं, ते संस्कृत भाषेत असो किंवा प्राकृत भाषेतला तो उपदेश असो, आपणांना जे मिळतं ते वेदांचं रहस्य असतं बरं का. म्हणून मूळ वेद वाचण्याची आवश्यकता नसते, पारंपरिक संतांचं वाचन करावं. ज्ञानेश्वरी वाचली की वेद कळतो, संत तुकाराम महाराजांचा गाथा वाचला की गयाची वदे पूर्ण वेदांत वाणी, त्यांच्या वाणीमध्ये वेदांत मिळतो. त्याप्रमाणे ब्रह्मलीन पूज्य अण्णा महाराजांच्या वाणीमध्ये सगळं उपासना शास्त्र आपल्याला मिळत. ज्या मार्गानं हे साधू संत गेले त्या मार्गानं आपण जावं, त्यातच आपलं कल्याण आहे. त्या मार्गानं पुढे जाण्याकरता ती जगदंबा आपल्या कृपेची सावली आपण सर्वांच्या वरती धरो अशा प्रकारची प्रार्थना करीत, आणि मला या ठिकाणी येता आलं याचा आनंद अभिव्यक्त करीत माझ्या वाणीला विराम देतो.